नमस्कार, मी रोहिणी. आपण कुठलाही पदार्थ बनवतो, त्या पदार्थाला त्याची विशिष्ट चव येते ती मसाल्यामुळेच. आणि हा मसाला जर आपण स्वतः बनवला असेल तर त्याची मजा काही औरच असेल. हे मसाले बनवण्याची प्रत्येक व्यक्तीची एक विशिष्ट पद्धत असते आणि या पद्धतीमध्ये त्या व्यक्तीची ओळखच त्यात उतरते. तर आजचे हे मसाले माझ्या सासूबाईंनी बनवले आहे आणि हे मसाले आम्ही वापरूनही बघितले आहे आणि ही याची चव खूप छान झाली आहे. तर जास्त वेळ न दवडता चला तर पाहूया त्यांच्याचकडून कसे बनवले मसाले ते. सुरुवातीला आपण 1 किलो चपाटा मिरची आणि तिखटपणा येण्यासाठी अर्धा किलो लवंगी मिरची घेणार आहोत. तसंच 1 किलो मिरचीसाठी हा खानदेशी गरम मसाला पॅकेट मिळत आहे ते आपण घेणार आहोत. येथे सर्व पदार्थ आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण घेणार आहोत 1 किलो खोबरं, पाव किलो कांद्याची गरम आणि पाऊण किलो धान्य. सुरुवातीला आपण मिरची, धने वाळत घालणार आहोत. तसेच हळद बनवण्यासाठी आपण हळद पण वाळून घेणार आहेत. हे आपण पाकिटातले सगळे पदार्थ आपण सेपरेट करून घेऊ, जेणेकरून आपल्याला भाजताना खूप घाई होणार नाही. आता आपण हे पदार्थ थोडेसे तेलामध्ये भाजून घ्यायचे. तुमचं हळद, दालचिनी, हिंग, जायफळ, मिरी वगैरे हे थोडेसे तेलात भाजायचे आपल्याला. बडीशोप, हे तळताना आपण खूप तेल नाही वापरायचं, थोडंसं तेलमध्ये भाजायचं आपल्याला, कारण तेल जास्त झालं की गिरणीवाले तळायला नाही म्हणतात. तसेच आपल्याला जिरे, लवंग, मिरी, तेजपान हे सगळं भाजून घ्यायचं आपल्याला. खसखसला तेल टाकायची गरज नसते. खोबरं किसून घेतलं तरी चालतं आणि याच्यावर बारीक केलं, मिक्सरवर बारीक केलं, ते पण छान भाजून घ्यायचे. त्याचबरोबर आपण धने छान भाजून घेणार आहे ब्राऊन कलरवर, आणि करप पण छान भाजायची आहे ब्राऊन कलरला. आता आपण मिरची भाजणार आहोत. जर आपली सोय असेल बाहेर भाजायची, आपण मिरची बाहेर भाजू शकतो, जेणेकरून ठसका खूप उठतो मिरचीचा. यात पण आपण दोघं प्रकारच्या मिरची सेपरेट भाजणार आहोत. हे सर्व भाजून झाल्यावर गार होऊ देऊ आणि कांडपमध्ये नेण्यासाठी हे एकत्र करून घेणार आहोत. पण त्याचबरोबर आपण खोबरं, कांद्याची खरप आणि खसखस मात्र स्वतंत्र करूनच घ्यायची. हे सर्व आपण कांडपमध्ये नेण्यासाठी एकत्र करून देत आहोत. आता आपला मसाला तयार आहे. आपण आता हा कांडपमध्ये नेऊ शकतो. इथे आपला काळा मसाला तयार होतो आहे आणि पलीकडे लाल मसाला पण तयार होतो आहे आणि हळद पण बाजूला तयार होते. आता आपले हे मसाले घरी घेऊन जाण्यासाठी तयार आहेत.
असा आहे आपला काळा मसाला, लाल मसाला आणि हळद. हे आता मी वर्षभरासाठी भरून ठेवते.